आता बातम्या पाहूयात सविस्तर. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि संभाजी ब्रिगेड यांची युती सावरकरांच्या मुद्द्यावरून धोक्यात येण्याची शक्यता आहे. कारण नाशिकमध्ये संभाजी ब्रिगेडच्या मेळाव्यात उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि संभाजी ब्रिगेडमध्ये वादाची ठिणगी पडली आहे. निमित्त होतं ते सावरकरांच्या मुद्द्याचं. संभाजी ब्रिगेडच्या नेत्यांनी भर मेळाव्यात सावरकरांवर तुफानी टीका केली. ही टीका एवढ्या खालच्या टोकाला गेली की भास्कर जाधव यांनी ब्रिगेडच्या नेत्यांना व्यासपीठावरती सुनावलं. सावरकरांवरील टीका उद्धव ठाकरे यांची शिवसेना खपवून घेणार नाही असं स्पष्टपणे बजावलं. भास्कर जाधव यांनी झापल्यानंतरही ब्रिगेडच्या नेत्यांचा आक्रमकपणा काही कमी झाला नाही. बाबासाहेबांना जेव्हा हे सावरकरांचं म्हणणं ऐकायला आलं तेव्हा सावरकरांच्या बद्दल बाबासाहेब म्हणाले की सावरकरांना हे माहीत नाही की सावरकर जे बोलले सावरकर बोलले नाही, सावरकर नरक ओकले हे डॉक्टर आंबेडकरांचे शब्द आहेत, माझे नाही. आणि बाबासाहेब म्हणाले नरक दुसरीकडे तिसरीकडे कुठे नसून तो ब्राह्मणांच्या पोटात असतो आणि ते म्हणजे सावरकर ते नरक ओकले हे सांगणारे बाबासाहेब आंबेडकर होते. आमची युती असली तरी काही गोष्टीमध्ये तुम्हाला भान ठेवावं लागेल, आम्हालाही ठेवावं लागेल. एकमेकाच्या भावनांचा आदर हा करावाच लागेल. माझी तुम्ही तक्रार माननीय उद्धव साहेब ठाकरे यांच्याकडे करू शकता, माझी काही त्याबद्दल तक्रार नाही, निर्णय त्यांचा असू शकतो, परंतु अशा प्रकारचं वक्तव्य स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल हे आमच्या देखत होणं आणि भास्कर जाधव सारख्या जे कार्यकर्त्यांच्या देखत होणं हे मला कदापि सहन होण्यातलं नाही आणि मी कधीही मान्य करण्यातला नाही. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुम्हीही होऊ नका आणि मीही होणार नाही. आणि याच संदर्भात आपण अधिक जाणून घेऊयात. भाजपचे आमदार राम कदम आपल्यासोबत जोडले गेले आहेत. राम कदमजी, ब्रिगेडनं ज्या पद्धतीनं सावरकरांवर टीका केली काय सांगाल तुम्ही? आपण हे पहा की शिवसेना नेत्यांची तुटप्पी भूमिका पहा. म्हणजे सावरकरांच्या विरोधात राहुल गांधीचं विधान आणि त्याच राहुल गांधीला मिठी मारणारे आदित्य ठाकरे. म्हणजे भास्कर जाधव एक व्यक्तिगत या नात्यानं बोलत असताना एक अतिशय हुशार विद्वान राजकारणी आहेत, पण बोलत असताना आपण पाहिलं असेल की या क्षणी म्हणतायत ते की सावरकरांच्या विरोधातलं विधान आम्हाला पसंत नाही. पण एक पक्ष म्हणून आम्हाला विचारायचं आहे की 2.5 वर्षाच्या सत्तेच्या कालखंडात वारंवार जेव्हा सावरकरांचा अपमान होत होता त्यावेळेस उद्धव ठाकरेंची सेना काय करत होती, काय गप्प होती? म्हणजे शिवसेना दुटप्पी असं म्हणायचंय तुम्हाला? पूर्णपणे दुटप्पी. बर, बाळासाहेबांनी सावरकरांच्या विरोधात बोलणाऱ्या मणिशंकरला जोडे मारले होते आणि त्यांचा नातू आणि त्यांचा मुलगा हे दोघे जोडे मारणाऱ्यांना मिठी मारतात. ठीक, हा दुटप्पीपणा नाहीये. म्हणजे जेव्हा गरज असेल राजकीय सोयीप्रमाणे सावरकरांचं नाव घ्यायचं आणि जिथे राजकीय सोय होत नसेल तर त्या ठिकाणी सावरकरांना कोणी अपशब्द बोलत असेल तरी गप्प राहायचं. या भूमिकेला दुटप्पीपणा म्हणतात आणि ही दुटप्पीपणाची भूमिका ही उद्धव ठाकरे गटाची आणि त्यांची स्वतःची आहे. ठीक आहे, राम कदमजी धन्यवाद. तुम्ही न्यूज 18 लोकमतशी बोललात त्याबद्दल.